महेश फ्राय जोरदार टाळ्या वाजवूया त्याच्यासाठी. तर अशा तऱ्हेने देवाचे आवाहन करून आम्ही प्रोग्राम सुरुवात केल्या केलेलं आमची जी मुलगी असतात त्याचा एक अनाउन्समेंट. सेकंड डान्स असला बाय बाणी कामत, गौतमी देसाई, साक्षी ठाकूर आणि किंजल हळदणकर. मागचे बॅक होती बाय बाणी कामत, गौतमी देसाई, साक्षी ठाकूर आणि किंजल हळदणकर. पुढे स्पर्धेचा बाय बाणी कामत. काय वाजव त्याला बाय बाणी कामत. ओके माफ केलं आले यश
पाणी वगैरे प्रयोग का वेल डन जोरदार ताळी वाजव सगळ्यांनी सगळ्यात साऊंड बरं आहे का बाहेर काय काम करायचे गुड ओके आमच्या ऑफिसरला आवाज दिला होतो साऊंड बघा आणि साऊंड ऑफिसर तुमच्या लोकांना पावता तर तो हे आमचे भुगे त्याच्याने आमचा स्पॉन्सर केला ख्रिस्तान यूथ आमचे तुम्ही पहिला असलेले आता की आमचे जाणत्या बरोबरच आमचे भुगे आमच्या याच्यावर भाऊतात आणि स्पॉन्सर इच अँड एव्हरी इयर हे आमचा स्पॉन्सर करतात भुगे आमचे आणि बरेच देवस्थानात आणि आमच्या देवासाठी बरे काम करतात त्याच्याकडे जोरदार टाळे लावले आणि साऊंड तुमच्या मनात पावता तो बाब आमचो केतन सालगांवकर त्याका जोरदार टाळे वाजव आणि एक बरेच मंदिर काढले जे आजकाल जाता श्री राम प्रभू येथे आगमन झाले आसा आणि या आगमना खातीर प्रत्येक जण हर्षुल्लस जाल्लो आसा पण हांव जनतेकडे मागता की तुम्ही आमी श्री प्रभू श्री रामाचे आदर्श आमच्या जीवनात कसे उतरतले हेचो जर सगळ्यांनीच विचार केलो आणि त्यांचे आदर्श त्यांचे विचार आपल्या जीवनात असले जाल्यार त्याचा जोर उपयोग असतो अशें दिसता म्हाका तर जोरदार वेळार प्रभू श्री रामचंद्र की प्रभू श्री रामचंद्र की थँक्यू तर फुडले पद्धत उपयोग करता बाय गौतमी देसाय देव लावणी Thank you.
अमोल हेलो हेलो जब भी हम आए लोगों ने हमारा स्वागत तालियों से किया हमको यही बनता है तालियां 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 आता वेळी हाँ मला बाय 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 चला चला आणि सर तुला बोलतात ती ऐका कॉलेजिक नाही तुला बोलतात की तुम्ही 4 जण चढे आणि 4 जण चढले आणि गोष्ट ए तुला बोलतात ते कॉलेजिक नाही 4 जण हाँ पुरा 1 2 1 2 3 पुरा पुरा पडले पुरा पास झाला बरं किती ना नाही आणि पुढे एक लाईन राहा जल्दी पास लाईन मार्च झाले खूप झाले सगळ्या आवश्यक आहे ओके एक लाईन राहा होय हाँ एक पर्सन लिखातो शिकतात मला तुम्ही वडला पर्सनने कुठून बघ या आमच्या देवाचं नाव दिले हा सारखं सगळ्या जय श्री गणपती महाराज की जय जेवता आम्ही जेवता महाराष्ट्र जेवता तर आता तुमचा प्राइज मेळपाक निश्चित करून जाय एकट्यान माहीत नाही आमचं मस्तिष्क घेवपाक असं कुवा आणि जजस तुम्ही असताले टाइम घेणं खूप आमच्याकडे ऐकत सगळी आलायचा त्याचे तो आणि जजस तुम्ही असताना तुम्ही नक्की करून द्या नाव सांगता बेगी मग तो मायकालांनी हे सगळी व्यवस्था पहिली करून जाय मी सपोज यस आणि असं जेव्हा आणि हा तुला सांगता कोण बरोबर कोणाला सांग ना जो कोण सूर चढ वेळ होता आता तुला किती म्हणून जाय श्री समर्थ राष्ट्रपती प्रसन्न उकडे घेऊन जाय मध्ये स्टॉप करावं ना तिला उद्या कशा पहिले मला सांग आणि जो तुमचा चढ वेळ श्वास केला म्हणजे जरी उलटी मारल्या उदकान चढ वेळ लावला मगच तर आपल्या म्हणतात युअर टाइम स्टार्ट नाव श्री समर्थ राष्ट्रपती प्रसन्न तर आपण दुसरा ध्रुव आनंद हे म्हणतो श्री समर्थ राष्ट्रपती प्रसन्न अशा म्हणून जाय जाणे माझ्या कोणाला जीव आता पाहिजे आयुष्यमान भव नाही आयुष्यमान भवाने आयुष्य कोण ठरले हा तर हा काय काशीला म्हणून काय म्हणतात श्री समर्थ राष्ट्रपती प्रसन्न मध्ये गॅप घ्यावा ना तुम्ही जजस श्री समर्थ राष्ट्रपती प्रसन्न चाललं लागू त्याला तुझं नाव दिलं आर्यन दिलं राय आर्यन राय तू काय म्हणतो सांग हां कंटिन्यू म्हणून जाय मग घटना होणार लोक ज्याचा आवाज केला त्या म्हणतात श्री समर्थ राष्ट्रपती प्रसन्न
झाले प्रसन्न दाबायचा तसं का तुझं नाव काय हा अक्षर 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 गांजा पण ऐकून ये ना तुझ्या म्हणतो श्री समर्थ राष्ट्रपती प्रसन्न म्हण श्री समर्थ राष्ट्रपती प्रसन्न अनुष्का ते ओके आता काय लक्ष नाव सही साक्षी साक्षी तर सामने तर तिने म्हणतो हां यो काय काय झालं गॅस म्हण स्वरा ओके म्हण श्री समर्थ राष्ट्रपती प्रसन्न ओके व्हेरी गुड काय नाव काय दीक्षा साथीची बळ दीक्षा नासिया ओके म्हण नाव काय सानवी ते म्हणतात गाणं सांगता श्री समर्थ राष्ट्रपती प्रसन्न लोकांमध्ये दिसणारे स्वर हात एका बेटीने प्रसन्न जातो तर what happened timing of that कोण कोण तुमका दिसता खयचे हे आणि हे सगळ्या बरोबर आहात असे म्हाका दिसता हय हा हय ओके तिला पार्सलिटी अशी नाका दोगांय तुम्ही मातसो स्वर बर आता उदकात उडकी मारल्या बरोबर एका सगळ्यांक क्षणवपी हांव तसोच बुडान रावपी जीव गेल्यार जाता पूण बरो सरलो ना आनी एका हे करपाक जाय आमच्या भितराक त्याच्या फाटल्यान पळयता तोंड वचना तेन्ना वयता गायडून तर ही दोगां आसात तेंच्या भितर दोगांनी बरी टफ फायट दिल्ली आसा तेन्ना आमी तेंच्या भितर एक टॉस उडयता टॉस उडोवन फैसलो लायता तेन्ना हांव आमकां विश्वविद्या भगत आनी दोन कॉयन हे कॉयन काडटे सरी तांकां एक दी आनी सगळ्यांत व्हडलो कॉयन काडून दोन काडलो सगळ्यांत व्हडलो कॉयन येतलो सगळ्यांत व्हडलो तो सोदता व्हडलो भितर ताका दिसलेल्या भशेन हां व्हडलो कॉयन येतलो ताका प्रायज मेळटलो 44 आनी तुजो 15 आनी 44 दोगांयनी बरी फायट दिल्ली आसा आनी प्रायज गोज टू अनुष्का केंद्रकर आय मिस्टर हो प्रायज तुवें अनुष्का केंद्रकाराक दिवचो लोकांनी ताळयो मारच्यो सगळ्यांनी देव बरो आनी आमची परत करून आमी खूब फायट घेतले दॅट्स इट सुरू करूया बाय साक्षी कापूर अशा 10 वाजता जिल्ह्याचे डाग जाते या डाग ग्रुप 1 बाय दीक्षा गावकर वैष्णवी पापरेकर कृष्णा गावडे आणि स्वरा वायकर यांनी शेती करती तसेच बाय अलिशा जळवी समता सिंगापूरकर भूमी दिनेश ऐन यांच्यानी शेती करती झुमका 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 पायलिया पायलिया
बड़ी मुश्किल बाबा बड़ी मुश्किल इससे अटक जाए आशिकों का दिल जरा भटके जरा चलिए जरा भटके जरा चलिए मेरी अदा भी है मुश्किल बड़ी मुश्किल बाबा बड़ी मुश्किल गोरे गोरे खानों पे काला काला तिल बड़ी मुश्किल बाबा बड़ी मुश्किल इससे अटक जाए आशिकों का दिल Very good. Yes, led by Sakshi Kapoor. Ulat Bharata by Kinjal Alderkar.
किंजल हळदणकर त्याका औषध प्राइज अश्लेषा हळदणकर त्यांना प्राइज दिला व्हेरी गुड आणि मोहन हळदणकर त्यांना प्राइज दिला जोरदार ताळी वाजव थँक्यू तर विनय वगैरेचा उत्तमकार स्नेहल डान्स अकॅडमी ग्रुप 1 जो आमचं दुसरे कॅम्पस स्नेहल डान्स अकॅडमी सर्वसामान्य ग्रुपाचे मेंबर असतात एकूण बांधुकी असा बाय इच्छा गावकर वैष्णवी पाटणकर निशा गावले आणि स्वरा वायकर तुमच्या बायका स्नेहा डान्स अकॅडमी रंग लड़ी
Very good. Yes, Sneha Charles Academy Group 1 या मुलगी तुम्ही बाल विद्यार्थी इच्छा गावकर, वैष्णवी कॉन्ट्रेक्टर ईशा गावडे आणि स्वरा वायकर सगळ्या गोबरचा ती बाय स्नेहा महाले हे आमचे या ग्रुपाचे सर्वेसर्व आणि त्यांचे शिक्षिका आसा ॲक्च्युअली बरेच ते पण अगर बरे नाव पळयलां स्नेहा डान्स अकॅडमी जर कोणाक आपल्या भुरग्यांक जर वचपाचें आसा ग्रुपाच्या जाग्यार तेंच्यानी कॉन्टेक्ट करचो बाय स्नेहा महाले वेळेस मध्ये येता बाय अनिशा जल हे ग्रुपांतल्या साखळेच्यान भुरगे येतात तुमच्या मुखार घेवन लावले बाय अनिशा जल्मी एक जोडीचा आम्हाला राजेश कालुकर रमेश बळगावकर कोणाकडे आणखी नक्की वाटायचे तसेच भाविका आणि जमिनीच्या सगळ्या लोकांना एक
सुचवण्याचा मी बरेच वेळ म्हणजे एक कॉमेडी नाटक सुद्धा मुखार आमचे योगाचा व्हिडिओ त्याला बरेच वेळ म्हणजे नाटकाचे नाव असा एक शेर कावलो आणि जावळे थोडे पोळो आजचा नजरे अशी कोण सांगितले जोला दिला मागची तुम्ही जातात पुढे यार त्याच्या जागोना बसवा अशी म्हणजे आजूबाजूची पुढे यार की बाहेर ते गप्पा जागा मिळाला म्हणजे आनंद दिला राहिले सांगतो अध्यक्ष ते मागच्या जागा निघून पुढे त्यांना म्हटलं घेतलं प्लीज तिथं जागा कसं बोलत तर अगोदर एका योजने होता अगोदर गुरुवार विठ्ठल गावकर दीक्षा विठ्ठल गावकर आणि प्रज्ञा रुपेश पवार एका प्रॅक्टिसला पर्यटन होता गुरुवार विठ्ठल गावकर दीक्षा विठ्ठल गावकर आणि प्रज्ञा रुपेश पवार तर पुण्याचा बाय समता किर्णापूरकर समता किर्णापूरकर Yes, you want. Can't get enough. You know I love. Oh yeah. When I take you, take my mind. Oh, get out of the brain. She got the dance to my face. She got me going insane. I'm just as running now. You know down in time, we that asshole. You rush for the you know I gotta go. Taking my love, don't be that good. Time to drop that low, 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 low. Yeah, you gotta drop that low, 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 low. You drop that low. Yeah.
Cuando que me tienes un guerra tan adulto andamos. Cuando que me tienes un guerra tan adulto andamos. Very good. या के बाय प्रमोता बिलोकर मेरे माता पुढेला बाय देविका तुळशीदास कालोलकर स्नेहा दास अकॅडमी दुसू राशी हळदणकर दीक्षा गावकर आणि मागे प्रांजल प्रसाद कालोलकर आणि तन्वी कालिका समृद्धी वेणुपाल खेळले होते मध्ये एक स्पॉन्सर दिला फॉर लेडीज अँड जेंटलमॅन एक स्पॉन्सर दिला फॉर माका मराठीचा गाण्याचा फर्स्ट टाइम गायला म्हणून मला वेगळी घेऊया फक्त ते लग्न झाल्या बायला लग्न झाल्या तर कोणाकडे कोणे चढ उद्या घातल्या कोणा त्याने आणलं होतं कसलं भाषाचं जायचं ना जर दोन्ही मिळाले तू येऊन झालं तू बाहेर कोणे आणि शेवट जाताना आम्ही स्टॉप करतो फक्त 4 जण मुली अरे एक एखाद्याला एकटे बोल माझ्याकडे जायचं ना फक्त चढ उद्या जायो आता कोणाने यस कोण ना दिसतो हॅलो याचा आणि कोण तर आम्ही एकटी झालेली असा तुमच्याप्रमाणे तसंच झाले टाइम चढ घेणं आठ असा मुलगी आणि तिचं नाव जाऊन असं एका टाळ्या मारतो आणि बॉक्स होता बॉक्स गुडघ्याच्या भागात आणि तिचा फिरतो थँक्यू व्हेरी मच आणि जी ऑल प्राइजेस आर स्पॉन्सर्ड बाय जनरल स्टोर प्रोप्रायटर मोहन हलदनकर या खाली What the contract of this contract and Kumata from any Dr. Vijay. Next, let us get supervised by Ruby Kilesh Ali.
याचे बाय भूमी दिलेले त्याका अर्ध प्राइज था एक प्राइज होतो प्राइज दिलेला बाबा शांताराम आई हेडगडे करतायचा आणि म्हणून हेडगडे करतायचा जोरदार ताली वाजवा तुमच्याकडे जय करू पुढे वर्षाचा बाय प्रणया पाटील Yes.
तर पहिल्या नंबरचा बाय वेदिका तुळशीला चांदोरकर. वेदिका तुळशीला चांदोरकर. एक बाय वेदिका तुळशीला चांदोरकर. जिल्हा असा सुनीता चोडणकर असणार आणि तो जिल्हा पिंजर हजरचा ब्रिज काम करते पिंजर हजरचा आणि बाबा ती ट्यूब लाईट तुमका जाईल काय बंद करू बघलं इथे ट्यूब लाईट बंद करू का त्या बसल्या उद्वाडासाठी आणि भाजी ही बघा झाले बरं आता बरं दिसता 3 टाके आपली 3 हजारांपर्यंत ओके आहे माहिती दिला जाईल का ओके तर आता एक आपण कार्यक्रम ब्रेक घेऊया सगळ्या कोणाचा वर्षांवर आमचे आमचे 2 ब्रँच डिस्ट्रीब्युटर असतात. एक म्हणजे राष्ट्रवादी स्पोर्ट्स क्लब जे वॉटरबॉल राष्ट्रवादी स्पोर्ट्स क्लब हे वॉटरबॉल डेव्हलपमेंट करतात. त्यांना याचे काय डिस्ट्रीब्युशन करूया आम्ही सगळं सरकार त्या करतो एक आम्ही काय डिस्ट्रीब्युशन काय करूया दुसऱ्या नंतर ते बघा तुम्ही वाढदिवसाच्या पहिल्या दिवसा आमची ही गावची महिला ही सकाळपुढे येऊन आमचं जेवण करतात त्यांच्यासाठी स्पेशल प्राईज होता. तो प्राईज पहिली घेतात ही जेवण करतात घेतात ती आमची गावची महिला मंडळी एका एक मानसिक भेट करून भगत कुटुंबियांना आपल्या आवय बापाच्या स्मरणार्थ ते प्राईज देतात. त्याच्यामध्ये नामदेव भगत यांच्या मानसिक भेटले होते. नामदेव भगत आणि वेगळा आपण किती होतो ओके सामील विद्यार्थ्या बरोबर तर याच्यानंतर आम्ही त्यांच्याकडे महिलांनी 5 नावं घातली ज्यांच्यानी त्या महिलांची नावं या ऑलरेडी या पुस्तकात आणि टोटल 76 प्रॅक्टिकल महिला जगामध्ये जेवण कसं गेले त्या महिलांसाठी पहिली एक जोरदार कार्य झाला या त्याच्या आमचा पर्याय जवळ होता
ती बाबा सकाळी येऊन नंतर टाकून तिथून येऊन कमी तयारी त्यांची आता वेळ जिल्ह्याचा एक राज्य होई आमका असं जेवण गरम गरम जेवण मिळायचं त्याच्याकडे थोडा काय म्हणला आणि हे 5 नाव पटकन आल्या जशी जशी आमचा दादा इलाचा बाप्रकाश वगैरे इलाचा जेव्हा भगत सुवेशवरीचं प्राइज होता पटकन तो त्याचे वडील त्याचा मेळावरती अर्जुन भगत आणि त्याची आई याच्या स्मरणार्थ प्राइज होता अवस्था बाय निर्मिती भगत आणि खुशी भगत याच्या एक प्रकारे त्यांनी इंटरव्ह्यू केली निर्मिती भगत आणि आमचे खुशी भगत तर आम्ही रेडिओ काढता आणि आम्हाला की याच्या बघायची ते 5 नावं काढली ऑल टुगेदर प्रेस्टर बाय सेकंड पहिला मग आपल्याला सीए आहे पहिल्याच्या खुशी आता पहिली काढ पहिले नाव होता स्नेहा सुरेश सावकर स्नेहा सुरेश सावकर आपला ती जर अंगाचा कंटेंटमध्ये भेटतील होते दुसरे बाय दुसरे येते का दुसरे नाव दादा काढण्याचा पूनम पुंडलिक कांदोळकर आता पूनम पुंडलिक कांदोळकर ही जर आपल्याला कंटेंट भेटतील होती म्हणजे तिसरे नाव काढता बाय दुसरे नाव काढण्याचा बाय आणि ते आता तो तेजा राजेश कांदोळकर आपल्याकडे आम्हाला भेटले होते तीन नाव झाले ना ते आपल्या टोटल नाव माझं काटा याचा प्रतिभा सूर्यकांत भगत प्रतिभा सूर्यकांत भगत याच्याने माझे भेटले होते ते आपल्याला आणि एक विद्या काका आणि या नावाचा तो माधवी महादेव चाली तर कमी नाव परत सांगता तो स्नेहा सुरेश सावकर तो पूनम पुंडलिक कांदोळकर तो तेजा राजेश कांदोळकर आणि श्रीमती प्रतिभा सूर्यकांत भगत आणि लास्ट होता तो माधवी महादेव चाली आपली कोण आता झाली होती जी आम्ही नाव घेतली लाल कलर ओके लाल येलो होता त्याची मम्मी तो स्नेहा सुरेश सावकर याच्यावरून प्राइज घेऊवा आणि प्रतिभा सूर्यकांत भगत याच्यावरून पण घेऊवा येतो सदस्य माधवी महादेव चाली ओके आम्हाला चाली कुठे हो चालेल जोरदार ताली वाजतो आणि जोरदार ताली वाजतो भगत तुमच्या प्रकाश भगत आणि विद्या भगत त्याचे कुटुंबीय त्यांनी वर्तमानपत्र प्राइज देतात आपल्या आवय बापाच्या स्मरणार्थ अर्जुन भगत आणि कल्याणमंत्री त्याची पत्नी याच्या वतीने प्राइज देतात देव क्रांत देव तुमचे भगत कुटुंबीय त्याच्याकडे होता आणि स्पोर्ट क्लब राष्ट्रीय स्पोर्ट क्लबाचे सेक्रेटरी कॉम्पिटिशन प्राइज डिस्ट्रीब्यूशन जाते त्यांना आम्हाला वडोपर जो आमचो राष्ट्रीय स्पोर्ट क्लब एक बॅडमिंटन आणि एक
निर्माण म्हणून श्री समर्थ रसोई विश्व वर्धापन दिन तुमच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि आई स्वातंत्र्याचा लाभ देत समर्थ रसोई देवाचा आशीर्वाद प्रत्येक भाविकांचे सदाच असतो ही श्रीचरणी प्रार्थना करता. या प्रोग्रामात सुरुवात करता वेळी वर्षा प्रोग्राम घेणार अर्थात श्री समर्थ रसोई देवस्थानचे कमिटी मेंबर्स त्यांचे सर्वांना धन्यवाद म्हणतात की वर्षा प्रोग्राम घोडा अर्थात ते आपला मदत करतात ते RSC स्पोर्ट्स क्लब त्यांच्या वतीन कमिटीचे सर्वांना धन्यवाद. संपादक खोल बघता की राष्ट्रवादी स्पोर्ट्स क्लब गेली 10 वर्षा हे गणपती देखावो गणपती चतुर्थीच्या डेकोरेशन स्पर्धा आयोजित करतात आणि वर्षानुवर्ष राष्ट्रवादी ज्यांना वर्धापन दिन असतं या लहान दिवसात गणपतीच्या निमित्तान सगळे भाविक आम्हाला जमलेले असतात त्यांना आम्ही या खास जोडतात. 10 वर्षां आधी ज्यांना आम्ही सुरुवात केली त्यांना आम्ही त्यांना प्रत्येक घराने बोलावले फक्त तिथे मर्यादित स्पर्धा असा त्यांना मी सुरुवातीक बोलावले त्यांना कोणाच्या तितके व्हडलेशे डेकोरेशन करताले पूण आयज 10 वर्सां आमकां कंप्लीट जाली मागता एकला कमिटीच्या सगळ्यांनी मोठ्या जोरदार ताळयो मारल्यो. या स्पोर्ट्स क्लबाक प्रत्येक मेंबर प्रत्येक आमचे जे व्हॉलंटियर्स आसा या स्पर्धा तशेंच वेगवेगळे स्पोर्ट्स एक्टिविटी घडोवन हाडपाक खूब मदत करता. मागता आमचे RSC मेंबर्स असे रिक्वेस्ट करता जनता कमिटीचा अध्यक्ष विद्यार्थी भगत विनय मास्टर माची योजना मेंबर राजेश कामलकर सुरेश कोटकर अमित नाईक मनोज सडकर राष्ट्रीय स्पोर्ट्स क्लबाची कमिटी मेंबर्स तसे आमचे खूपशे मेंबर्स असतात जे आमचे युथ मेंबर्स आमचे थोडे सगळे बदलले असतात कोणतेही सगळ्याकडे एकदा सगळ्या कमिटी खातीर एकदा मोठ्या ताळी जावी आणि तसेच राष्ट्रीय देवस्थानचे कमिटी मेंबर्स त्यांच्या खातीर मोठ्या ताळी जावी. वर्षानुवर्ष ते या वर्धापन दिनाच्या प्रत्येक भाविकांक आणि राष्ट्रीय देवाचा आशीर्वाद सदांच प्रत्येकाचे असतो. तर टाइम घेताना आमच्या या स्पर्धेचे आम्ही प्राइज डिस्ट्रिब्युशन सुरुवात करता. गेल्या वर्षापासून या वर्षा प्रत्येक घरात बऱ्या पद्धतीचे डेकोरेशन आमकां ह्या वर्सा पळोवंक गावलें. आशा बाळगेता फुडल्या वर्सा सुद्दां हे करून चड प्रत्येक घरात हे करून बरें डेकोरेशन तुमी आमच्या मुखार दवरचें आणि ह्या राष्ट्रीय स्पोर्ट्स क्लबाच्या जे आमचे प्राइज डिस्ट्रिब्युशन आसा हेच्या प्राइजाचे आमकां तुमी लावचे देव बरें करूं. आमी सुरवात करता कॉम्पिटिशन प्राइजीस जे आमचे 4 कॉम्पिटिशन प्राइजीस आसा आणि 3 आमचे मेन प्राइज फर्स्ट सेकंड आणि थर्ड. आमचे कॉम्पिटिशन प्राइजीस जे आसा ते आमकां स्पॉन्सर केल्ले आसा ऋत्विक राजेश कामलकर त्यांच्यानी आमकां कॉम्पिटिशन प्राइज स्पॉन्सर केल्ले आसा 2 तशेंच माय फॅशन प्रोप्रायटर आणि त्यांच्यानी आमकां 2 प्राइजीस स्पॉन्सर केल्ले आसा. कॉम्पिटिशन प्राइज पावलेलो आसा प्राइज पावलेलो आसा अमीर नाईक तांकां रिक्वेस्ट करता शिवनाथ तांडेकर हेंचे प्राइज घेतलो आमचा काय ऋत्विक राजेश कामलकर यांनी पुढले 2 कॉम्पिटिशन प्राइज स्पॉन्सर केले आसा माय फॅशन प्रोप्रायटर अमित नाईक. या स्पर्धेचो सेकंड कॉम्पिटिशन प्राइज पावलेलो आसा शांतनू नार्वेकर. राजेश कामलकर आणि या स्पर्धेचो फर्स्ट कॉम्पिटिशन प्राइज पावलेलो आसा सुदेश पालकर. सुदेश पालकर फर्स्ट कॉम्पिटिशन प्राइज पावलेलो आसा सुदेश पालकर. योगेश कोटकर
Congratulations. आपको जबरदस्त मुझे को तीसरा प्राइज मिला था सतीश सुलेकर सदस्य होया रिक्वेस्ट होता भाग योद्धा कमिटी अध्यक्ष महाविद्यालय भगत डीजे चौकाज मिळतो स्पर्धेचा दुसरा प्राइज पावला होता रमेश नाईक मारे तो कमिटी नंबर आणि स्पर्धेचा पहिला प्राइज मिळाला होता इथं काय तुम्हाला मी काय करत होतो एकावर याच्यात गेलं पण काय मिळाला होता कृष्णा बरोबर आमचा सगळे कमिटी मेंबर सगळा महत्त्वाचा देतो स्पर्धेचा पहिला कृष्णा बरोबर Second prize sponsored by Pratap Kanolkar and goes to Kanishka Dhuraj. Kanishka Dhuraj. Second prize sponsored by Pratap Kanolkar. Hello. Pratap Kanolkar sponsored by and goes to Kanishka Dhuraj. Kanishka Dhuraj. आता लगी. Hello. मैंने बोला मागे होगा. हाँ. The third prize sponsored by Rajan Kamal and it goes to Diksha Gamkar. Diksha Gamkar, third prize sponsored by Rajan Kamal, sub-junior. Diksha Gamkar. Is there? No? मागे जीता जाएगा और second prize, third prize, जल्दी मागे बोल दो. अभी तक. तो आता first prize sponsored by Anand Kenkar. Junior category, first prize sponsored by Anand Kenkar and goes to Ananya Lakshmi. Ananya. आता junior category का first prize sponsored by Anand Kenkar and goes to Ananya. और जड़े मागे बढ़ता. आता सब junior age 7 to 14 years. Third prize sponsored by Rajan Kamal, sub junior category, and goes to Diksha Gamkar. Diksha Gamkar. आता तर मिस्टर कामत राजन कामत तो ताल्या खूप त्याला जोडी तालुक्याचे नाम आहे प्रत्येक कामत प्रिन्स गिव्स प्राइज टू दीक्षा गावकर ताल्या मारतो सब junior category second prize sponsored by Bhanudas Salgaonkar and goes to Pradya
Bandar Salgambar and goes to Pradya, second prize. Pradya, Palwa, apa lagi? Okay. आणि first prize. Second prize. Bandar Salgambar sponsor Jelasa Yuwata ko Pradya Gampar. Palwa. And first prize sponsored by Namdev Bhagat, sub junior category of first prize sponsored by Namdev Bhagat and goes to Ayush Naik. Ayush Naik, first prize. Amata Premanand Bhumi Bhadanka Keshav Nisek and prize. Kanya. Third prize sponsored by Haldankar Jewellers and goes to Ashwini Prabhu Gankar. Ashwini Prabhu Gankar, third prize sponsored by Haldankar Jewellers. Please come on the stage. Ashwini Prabhu Gankar, I request to give the prize. Second prize sponsored by Devraj Avadekar and goes to Lakshmi Naik. I request Lakshmi Naik to come on the stage. Second prize sponsored by Devraj Avadekar and goes to Lakshmi Naik. Please come on the stage. I request Mr. Bhagat, Niroj Bhagat to give the prize. Talia. आता first prize sponsored by Premanand Bhadanka and goes to Devan Kamat. I request Devan Kamat to come on the stage and I request also Salgambar to come on the stage. Now then, yes, Salgambar, please hand over the prize. हाँ, केस जाता केस जाता लगा, ताकि चित्र करना पड़ेगा और फर्स्ट पैसा. Thank you. Thank you, Mohit. And congratulations to all the winning participants. Participants. सगळ्या बाद झाले. डान्स करून परत सगळं काय सगळं गॅप झाला वाटते. तर आता तुमच्या येतात एक कॉमेडी नाटक. एक नाटकले गेले आपली गावची मुलगी. बाय समता संग्रामपूरकर, बाय साक्षी ठाकूर आणि बा नीरज परमेकर. नाटकाचे नाव असता नाटकुले बोलला. नाटकुलेचे नाव असता टेन्शन कावळो आणि जावई पोळ. हे नाटकुले गोपी आणि कसोपी दोन्ही कावळो खेळतात. तर पोया नाटकुले टेन्शन कावळो आणि जावई पोळ.
सगळ्या रिक्वेस्ट होता जर या नाटकाचे तुम्ही परत आनंद लुटल्या सगळ्या गोष्टी लावून ऐकल्या पुढे राहिलो कमी वरची तुमची आठवण राहा बिगर मागची उभी करा किती सांगा तुमका आमच्या चेडवान नाका केला म्हाका पळोवपाक येयलो एक चेडो येलो पसंत पडना तुमकां सांगो येल्यो भानगडी इतल्यो की कोण सरीत पसून येना पूण आयज एक बरो पयशेकार भुरगो हेका पळोवपाक येवपाचो आसता देवा केन्ना थोडो खबरदार अशें जाला म्हाका आयज हांवें ताका सांगला बाय बऱ्या भशेन वाग बऱ्या भशेन उलय आता दोतोर फोव करपाक धाडला पळयला कितें कुंवट करताले चेडो खंय पावला आजून फोव पळय कोणी तरी गाडी पाक केली येयलोसो दिसता यो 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 बाबा यो घर सोदपाक कितें त्रास जाल्ला न्ही ना ना तुमका हांव सगळें वळखना तें कितें म्हाका येलो तुमच्या घरा कडेन सोडपाक येलो पाड पडल्या आमच्याच दारात पडलेल्या आसता हे चेडे कितें कितें म्हणटाली काय ना आमच्या दारात सगळ्याक राखी बांदता न्ही म्हणून आमकां सगळीं वळखता तूं कित्याक बस बस वता वता आनी बाबा तुजें नांव कितें माझे नाव नीरज हांव अमेरिकन कंपनीत कामाक लागता हे कंपनीत करता. आवय सगळें आसा तरी आमी बी बरे पयशेकार रे आमच्या कोण आसा आवय असो नांव आसलो म्हाका आमचे चेडूं विश्वास सारकी वायट आनी तेज्या सारकें चेडूं सोदून पासून खंयच सापडलें ना ते सदांना कोणाक मान वन करून पासून पळयना तेजी मान सदांच सकयल आनी तेजे गुण कितें सांगू जेवण करता आयदनां घासता कपडे धुता सगळें काम करता हांवें कितें उलयत बसलें राव तेका दाखयता बाय ओ साक्षी बाय यो बाबा बाय हा येता रे इले आवय बरें टाइम करतो हा काही सांगू ना सगळ्या आवडता उलय बाबा उलय उलयताना काय बरें दिसता बाय चड उलोव नाका वायट लायतलें काय ते तोंडां कितें हाल सांगताले मम्मी आई फळ खायला हाडू तुमका फळ आवडता न्ही तुवें केल्यार आवडटलें न्ही कितें चल चल फोन केलो खाता ये फळ खा आवय म्हाका चेडूं पसंत आसा बाबा पयलीं फोन खा बाबा फोन कशें जाला बरें आसा जा बाबा कितें जाला कितें जालें सांग न्हू काय ना मम्मी मातशें मीठ चड पडला नाल्यार हो बरेंच जातलें तुझे आवडत पडात ती इतले सुमार पासून लागले भोगोवपाक आणि म्हाका कोण करता कोण ए मम्मी तू म्हाका सांगता म्हणा ना पयलीं सांगता तुका तू इतलें काय करता रे कितें केलें काय केलें तू कितें वायट केलें आनी ताका तो फळ खावं नाल्यार भायलो जावं तुला कितें कळना तू बाबा तुझे अशा वागण्यामुळे सगळं शरीराची बघता आणि हाती लागलेलो बघो कोण करता अशी तुझ्या बाबा नाही I was like, अरे बाबा ते आमच्या थंयसर नाटकाक
अरे असे आमच्या किल्ले मोठ्या आमच्या घराला ना भाऊ तिथं घ्यायला ना ए मम्मी ए भरणावली आहे अरे काय झाले का मला दिसला तू आवडलं पाहिजे का सगळ्यांचं असे आवडला होता हो खूपच आवडलं भोपाळीच आमची बरोबर अरे बाबा तुला काही झालं विचार करते का होय त्याचा किती निघाला का तो शिकला आमच्या काय त्यांचा 97% मार्क्स येले बाबा 12वी किती येईल तर अरे किती झाले खबर हा मला 97 मार्क्स मिळाले म्हणून हाय डॉक्टर दाबा खाली सायन्सला ऍडमिशन घेतले बाबा 12वी किती रिझल्ट मिळालं 25% अरे देवा सौम्य न दाबायचं नाही की मग कळत नसतं किती झाले तर म्हणजे त्याला बघितलं म्हटलं काय लावलं किती झाले राणामध्ये अहो माझी परिस्थिती मला घरातली खूप कठीण असली म्हणून माझे शिक्षण झाले माझ्या काढले ना मम्मा म्हणजे कुठे कुठे येणार मग आणि पैसा नाही आम्ही हालो आपण कोणाला नसता कोणाला पण पैसा घातला ही आली ही सॉला पैसा बसली आणि माझ्या घालून घालून सॉला सोडलं आणि आता आमची परिस्थिती खूपच कठीण झाल्या आओ पैसा भरायला आणि तुझं पुढे कोरोना घेऊन होतं ते कुठे गो आणि कुठे होतो मी तुझं त्या बाहेर खेळावर शाळेत शिकला काय होता गो ते बदला आवडते आणि तू बरेच राहण्यास वेळीच राहिली हाताची गेले ती थांबले तू मला बाबा मला सांगून सांगता तुला पहिली बाबा बाबू माझा बापू गेलोय तुझ्या हाती माझ्या हाती दिल्या साक्षी मला त्रास लागला का तिथे जाण्यामध्ये हिरे काही जवान केली नसलेली त्या काही ती सगळी खूप गेलो तिला काही जवान घेतले सकाळी गेलो बसलो गेलो आणि थोडं निघलो आणि सकाळी उठलं मी गाड्या दिले बाबूई पण अटॅक येतो का किती अरे त्याला तिला हुला दिली ही गेली सगळे फिरले जवान घेतले गेली आणि सोडून बसली आणि बाबूची काढलो त्याला कोणी झालंय गो त्याला सोडून लोका साक्षी सांगो तुझे सांगो तुझे किती लावले सांगले का म्हणजे आम्ही किती खेळा मला लावले सांगो अहो कोणती रे भाजी नाव किती जमाचं आणि अगो कॉलेज दिसला गो का सगळे तुझे भाऊ मारायला म्हणले नाही तसं काय ना आम्ही नाटक करत आली प्रॅक्टिस पुरं खूप झाली तुमची नाटका तुमची फालतू घडली रे बाबा पडला अरे बाबा राम रे गप्पे बाबा आई आहे सगळी तू मग खोकल्याच नाही दिसत ना नाही बघते पेयातले नाटकुले टेकचेर कावळो आणि जावळ पोवळो सगळे प्रकारे वाचन आवडल्या झाल्या देवदेव विनत वाटे मराठीचा डान्स करते सगळे प्रोग्राम उत्तरपर्यंत स्नेहात डान्स केलेली ग्रुप नंबर 2 येथून बालगोपी कलाकारांचा विशापर मैत्रिणी पालकर रुई हरणकर आणि सौम्या पर स्नेहात डान्स केलेली Camera X. गजवदन वक्रतुंड महा
कदम, वैशाली पालकर, रुई हळदकर आणि सोम्या परब. नेक्स्ट तुझ्यापर्यंत बाय राशी हळदकर, इच्छा गावकर आणि एकोपुरी. राशी हळदकर आणि इच्छा गावकर. आंखों से वार कर देना, सीनों में प्यार भर देना, होगा ना मेरी बाहों में, पहले दिल नहीं रहना, ये महीना पिंजरा बनाए सोएगा. ये महीना पिंजरा बनाए सोएगा. विनोद मयेकर आणि मागचा मागचा आणि ट्रॅक केला समता इंदापूरकर आम्हाला समता पाठवले ट्राय होतो मला आणि कसं करायचा कविता नाईक त्याच्यावर ट्राय केला ट्राय श्रीपाद अगर दिव्य रेडकर मला आवडता भाई आम्हाला दिव्य रेडकर आहे त्यांचे ट्राय होतो ट्राय जिंकायचा कविता नाईक पुढे होते. हेलो तर एक वेगळं वेगळं स्पॉट वर धुळ्या पाण्यात चेंज झालं वातावरण त्या पाण्याच्या हाती जड डोर बांधलेले हाताने वेगळी हाती जड डोर आहे हे जर पण पहिला वय काय आता त्या कपडा भेटलो आणि पण हा अरे परफॉर्मन्स लावला पण या वेगळी पण आला हाती चिट्टे करतो डोर हाती डोर बांधलेले हा बोला त्याने आनंद होते याचा याचा दोघांचा कवी रोड जाणार फक्त 5 जण होते का उभं रोड आहे हा पोलीस कपडा भेटलो द्वारे म्हणजे कविता असलो असले की मला मानलेलं आपण जर आपण कोण इथे आले भरपूर आले हां प्राइस या गेला आपण नाम लिखले ठीक आहे हां तर काय बाबा
गिटार नाही और दिव्य ग्रेट दोनों व्हेरी गुड. चला आता मी फर्स्ट प्रॉडक्ट काय घेऊया. तर आम्ही टीका सांगितली असता आणि चढ डोळ्याकडे बांधले असते. एकूण दोरा पैसे झाला तीन. ओके तीन तुझे सेपरेट बॉक्स वर नाही एक आणि दोन. हा काय तर तू का दिसले आरा तर बॉब प्राइस येता का दिवतो तुझे नाव काय रुद्रा प्राइस येता म्हणजे संतनम प्राइस दिवतो सगळ्यांनी काय मात्र आणि आपल्याकडे बॉब प्राइस दिवतो त्याच्यामध्ये एकूण मिनिटाचा एकूण काढतो जो म्हणून टाकणार काय झालं हातात नाही म्हणजे वापरत होता. ओके तर यांचो बॉर्डरीचे आमचे सैनिक असतात आणि खय आपली जीवाची पर्वा करतात मारित असतात. थोड्या मारतात थोड्या करून करून तिथून एकटो बरो असता त्याचा गुळी लागता कपला आणि तो पट्टा सकल आणि मारता म्हणजे आता त्यांना एका घरा असतात आणि घराकडे नसं खूप जण येतात बघितले तेल्या उपरा विचारतात एका त्यांना आमच्या इथून कसं ग्रुपाने एक शाळा आहात तसं किती जर विचारलं नाही म्हणून त्या बाबाई खेळायचं विचार चालू कसे किती झाले सगळ्या लोक बरं मारता वाटतं का कपला गुळी मार बसले म्हणून आणि तरी फार म्हणणार कपला जवळ वातावरण म्हणणार बुलढाणा शिक्षण घेतला बाय प्रांजल प्रताप कालोदकर. रसायनाचा काढा सोडणार बाय प्रांजल प्रताप कालोदकर. Thank you.
प्रख्यात कलावंत आणि पत्रकार रंजन जोशी गणेकर आणि केतन सुभाष व्हेरी गुड एवढा टाळेवर करतो मंडळा तसेच आम्हाला की लक्ष्मी मंडळकर देवल कामत रंजुषा आयदकर या कार्यक्रमावर रूपात भेटले होते पुण्याला असतो तसेच लोकांना की भविष्य एक थोडंसं आणि तुमचा आणि दोन एक म्हणजे दोन बडे कॉमेडी आम्ही आणलेला त्यांना असं लावले उलट बघायचा तुमच्यानुसार बाय लक्ष्मी मांजरेकर सॉरी तन्वी तालिका आणि समृद्धी दुर्गा
प्राइज था ये प्राइज आपको दोस्तों बाय तन्वी सारिका और कौशल ऐसे लोग प्राइज दोस्तों प्राइज द्वितीय था प्रताप कानूनकर कोयली सेकंड था नंदन जोशी आणि चेतन सुभाष औसा बाय तन्वी समृद्धी अच्छा अंदर स्टेजवर प्राइज होते प्राइज होते प्राइज दिलेला प्रताप कानूनकर नंदन जोशी आणि चेतन सुभाष व्हेरी गुड तर बुलेट होते उत्तमकरचा बाय लक्ष्मी मांजरेकर आणि अवस्था बाय सविता काळेकर अनन्या राजेश बनकर यांनी शिल्पी होते मागे याचे भाषांतर होतं बाय लक्ष्मी हॅलो माका सुदेश याचा महत्व काय हे Thank you.
प्राइज होतो प्राइज विजेता प्रीतीचा आणि इलोकचा गायको प्राइज दिला व्हेरी गुड तर लक्ष्मी नाईक खेळाडू त्याच्या पुढे आता एक बरेचशी दोन मुली दाखवली शिवन्या आणि शिवानी केकर बाय रघुचा अडलकर आणि सिया काळापूरकर ग्रुप तेजल नाईक आणि गीता पेडणेकर ग्रुप त्यांनी वेळेवर पाहिल्यात तर कापडी खूपे लावली शिवण्याने शिवानी एक नेहमी त्याचा रात मागे गेल्या पुढे त्याचा बाबा देवा लाव तुझसे मिलकर क्यों आजकल
योजना बाय बानी कामर आणि लोक एवढा समावेश राहायचा होतो. चल तू बाथरूम काढा घेऊन माझं पाचशे घालोगी आता जीपे मधून कोड स्कॅन करता. पावलो आहे आणि मला पाठवा. बरे तुमच्या घर बसल्या आहे झालं आवडणार त्याला माझा आहे थँक्यू. व्हेरी गुड. तर एवढे आणि तुमका एक दाखवलेला आणि त्याच्यापुढे त्याचे दाखवले झाले त्या दाखवल्याचे भाग होती बाय रुडाली कविता कादळकर, आयुष नाईक आणि बानी कामत या तुमका ही पत्रिका दाखवले. आणि आता दुसऱ्या प्रकारे अनेक दाखवले काम त्याचे नाव कोणते गेले त्याचे नाव तर थोड्याच वेळात आमचे राजकीय सुधारणा आणि राजकीय भावना आमचे कलाकार कौन बनेगा चाराने पति, कौन बनेगा चाराने पति.
काय झालं तिथे म्हणजे त्या पाण्याच्या पुण्यात कार्यरत होतो एक महिन्यानंतर 3 वर्षात पुढे आला त्या त्यानंतर येतात 20,000 असे मारा आले आमचं पहिलं जास्त काम सुरू केलं
tadi belum. Di mana golden kata. Golden sama itu. Istilah dari mana? Tanda. Chỉ giới gạo akan ngasih chỉ giới gạo tham gia các hoạt động quý là ở chỗ này quý là các bạn chỉ giới gạo này con sẽ con được khỏi án trong là như thế không ai là sao anh ơi còn muốn coi cái lên là nhà không là sao còn lá của con sẽ là ở pha sẽ thì không muốn cao sản cái điều này là ở chỗ này mà option option A kita option B terang selalu bingung option A kita option B terang option C kita option B papa Tahu sekali, tahu sekali. papa mana bisa makanya option ini sekarang import tapi jangan ada oh bino oh bino cái cam này tôi được làm đấy không biết là chân người ta không được này tuổi nó về trên đấy tuổi nhớ ra đấy tôi mới tôi đang thì mới cái đáng sợ anh là rồi mà chỉ là tăng cao phải yang enggak ya ra rồi từ sau này asta cao phải tôi bây giờ là tôi cao phải rồi या वडान असा एक कोटी हाती एक कोटी लावते असा एक कोटी इथे एवढा सा एक कोटी आम्हाला दिला तुला दिले नाही तू मला नाही म्हणून टाका अपेक्षा नाही आपल्या पण म्हणून झालं मी दिसत नाही आव कसं बरोबर करायचं नाही ऑप्शन ए सगळ्यांचे उदाहरण किल्लो म्हणजे तरी बोलूया तुला काय ऑप्शन para वाटायला कळा त्यांना ते सांगते बाबू काय आणि वर कचरा काय पाहिजे ऑप्शन सी फोटो मागणं ऑप्शन Pistole, oh dari pistole. Tapi kalau jangan itu option Ada doang, bikin lista mereka, oh lista tirare. ya mana mana. Tapi kalau kita ada itu kita kalau di dalam yang apa, baru itu yang kita sama video call, mana yang masuk. No video.
Anda masalah kalau kunjungan asal nomornya ada. Nogoro asal nomor. Nah, di sekolah. Ada apa? Ada di sekolah.
रजिस्ट्रा हळदकर आणि सिया कारापुकर देवरे करू बरं डान्स करतो पुढे मध्ये येतात तुमचा सेजल नाईक आणि विशा पेढेकर सगळ्या लोकांना सांगू शकता की थोडे डान्स दुसऱ्या वेळा सेजल नाईक आणि विशा पेढेकर जो है अलबेला मदनैनो वाला जिसकी दीवानी बिकती हर बाला वो किसना है वो किसना है वो किसना है वो किसना है किसना है जो है अलबेला मदनैनो वाला जिसकी दीवानी बिकती हर बाला वो किसना है वो किसना है वो किसना है किसना है प्यार में डूबी प्यार में खोदी प्यार की धुन में जाती न सोती प्यार में डूबी प्यार में खोदी प्यार की धुन में जाती न सोती दुनिया गए है वो अनजानी सब कहते हैं प्रेम की बात किसना से मिलती है भूल के हर किसना की माया की जगते घर Very good. That's by सेजल नाईक आणि विशा पेढेकर सगळ्यात पाहू शकता की थोडेच एक दोन तीन डान्स दिसले असतात तर याच्या आधी समर्थांच्या भक्ती केन्ना आधी केले ते काय पावलं आणि आज तो गॅदरिंग या गॅदरिंगात सगळ्यांनी हातभार लावलो तसेच या व्यवसाय कार्याचे हातभार लावतात व्यवसाय कमिटीच्या वतीन हा सगळ्यांचे थोडंसं देव बरे करून द्या आणि लोकांचे तुम्ही प्रोग्राम करतात त्याच प्रोग्रामची या प्रोग्राम रिमोट लावतात तर या पारंपरिक दुनियात तुम्ही जे प्रोत्साहन दाखवून खूप बरं दिसता खरंच तर देव बरे तुमचे पुढ्याच मध्ये उत्तम करता बाय अदिशा मळेकर आणि नेहा रामप्रीत आणि ग्रुप आणि पाकी मळेकर देखो देखो क्या हो गया है चादर ओढ़े या खड़ा कोई देखो देखो क्या हो गया है चादर ओढ़े
आमच्या जेव्हा 60 वर्ष झाली नव्याने पोरणे आणि यांनी 60 वर्ष गावात चालल्या त्यांना 10 रुपयाचे नोटे 60 नंबर हाताने वय युद्ध केली 10 रुपयाची नोट हे 60 नंबर पुढे आलो पाटील प्रोग्राम मध्ये मॅच जरा तरी बेगिंग होते 60 नंबर पुढे नोटे पुढे बेगिंग 10 रुपयाची नोट असं म्हणाले वर्किंग नॉट गेले कोणाकडे 60 नंबर असा नॉट गेले आणि कोणाला in other words, it's an argument. आणि एक आरोग्याची नोकरी बघितली आणि काय मार्ग तेव्हा करू
या कृपा कबड्डी केल्याबद्दल रामा गावडे यांचा जिल्हा करतो पाटील काय बोलला काही दोन तर थोड्या थोड्या सुचक करायचा बाय अलिशा पालवकर आणि अलिशा पालवकर काय दिला बघायचं काय दिलं का बाय शिवाली आणि शिवन्याने घेतले होते हिंदूच्या समाजाला ठेवलं एक काय त्यांना So next is the part by Sachi Kamli. GNN गोवा का YouTube Thank you.
वेलकम काही सोर्स तसंच सर थँक्यू आणि जे काय घेऊया बाय कनिषा बेंडेकर आणि अनन्या राजेश भटकर एका आम्हाला ज्युनियर कॅटेगरी आणि त्याचा आमचं प्रॅक्टिकल सेकंड प्राइज कनिषा बेंडेकर आणि फर्स्ट प्राइज अनन्या राजेश भटकर एका सगळ्यात होतो. तर आता एक फर्स्ट प्राइज जे पण सगळे धाकट्या भुरग्यांक घेतलेले असताना आमच्या केलेले होतं सगळ्यात कमी वयाने केलेले होते जी कोण कमी आहे हे सगळ्यात असं बघितलं केली होतं कुठले रुद्राज पेडणेकर कैसाले मारने का हमारा याद का हमारे काम खत्म होता है साथियों बेटा डरने का बार बार साथी के हम जिंदगी के लक्ष्यों से जोड़े